आपण लाईव्ह आहोत. हा. नमस्कार गाववाल्यांनो, कसे असास? बरे असास ना? बरेच रवा. आज हा बुधवार आणि बुधवार म्हटल्यावर मावरा आणू जाऊचाच व्हाया ना. पोरांका शाळेत सोडायचा आणि येते तेवढी काय मच्छी गावली ती घेऊन यायची. आजची मच्छी अशी भेटली आहे ना की ती सहसा गावत नाही, बघण्यात पण येत नाही. कसली नाही ओळखला, आज नाव पण दिलेलं नाही तुमचं. आज पचकोच होतं. पचको असं नाही पण ओळखूक जरा कठीण जातला. तर आज आपली रेसिपी चला सांगून टाकूया. आजची आपली नॉनव्हेजची रेसिपी स्पेशल. पण ह्याच्यामध्ये अजून एक खास गोष्ट ती म्हणजे काय, आज आपण करतो आपल्या आईच्या हातची चव. एरवी वहिनी करून दाखवत होती की माझ्या आईच्या हातची चव कशी असते आणि त्याचे टिप्स अँड ट्रिक्स. पण ह्या वेळेला तुमका आई दाखवतली तिच्याच हातची चव आणि तिच्याच आवडीचे मासे. आता ह्याच्या पुढची रेसिपी तुमका वहिनी आणि माझ्या सासूबाईची जोडी दाखवतली. तर मी आज आता लांब आणि येतली आमची आता ही सासूबाई. ही ती बघा. म्हणता गावी भोंगो लावतले काय गे गावी भोंगो लावतो हा आणि मोदका घेऊन येतो. हा कळलं, आईन सांगितलं ना आज हा मोदका. मोदका म्हणजे काय असतं आता तुमका हा. दाखवतात. मोदका म्हणजे काय तर हा. मोदके हे छोटे छोटे चांदीचे मासे. आम्ही त्याला चांदीचे मासे म्हणायचो आणि मांदेलीक म्हणतात सोन्याचे मासे, कारण ती सोनेरी असतात ना. हे चांदी सारखे चमकतात, जशी साफ करशाल ना तर चांदी सारखी चमकतात, होय की नाही. तर आता दाखवतो, जास्त तुमका तात्काळ ठेवत नाही, आधीच तुमका माहिती असतला की मोदका कशाक बोलतो. तुमच्याकडे काय काय नाव देतात का सांगा. आता ही बघा, बाकीची साफ करून घेतल्या ना सरोजना, आणि ही बघा ही वाईस वाईस मोठी आहे, चारच आहेत. ही बघा आता ही साफ कशी करूची, जशी आपण मांदेली करतो तशी. पण हे का पण खवला मॉप असतात. तुम्ही माणसाला एवढं शिकत कोलंबी सारखा टोचक्या कोचला की झाला नाही, तसा नाही करायचा. ही पण आढळ्यावर अशी ही करून घ्यायची, आपण जशी खवला काढतो ना तशी. आता ही बघा बाकीची ही साफ करून घेतलेली होत, मस्त चांदी सारखी चमकतात बघा, चकाकतात की नाही. ही बघा, ही अशी ही भरपूर क्वचित गावतात. हा, ही अशी भेटत नाही आणि भेटली तर कोण सोडत नाही. सरोजाक पण म्हणता शेवटचोच होतो वहिनी वाटो, पण लगेच घेतलंय. तिच्या बरोबर ह्या करत बसलंय नाही. आता ही बघा, ही ना खवला असतात. ही बघा आपण आढाळ्यावरच करतो. ही बघा खवला गमली तशीच घातलास ना तर ही मच्छी काय होता माहितीये, शिजूक येणार नाही आणि ती खवला सगळी मग काय होतली, मग त्या मच्छी काय खाण्यात अर्थच नाही. आणि भले ही अशी असली ना तरी बाकीच्या मच्छींसारखी नसता, ही ताट असता मच्छी आहे ना. आहे ताट असता एकदम कडक. बाकीची आपली मच्छी कशी थोडी ही झाली की नरम अशी लागता ना, दाबून बघतात, पण ही एकदम ताट असता मच्छी. लहान असता हिच्या पोटात पण. या काळा पूर्ण धुवून टाकायचा असता नळाखाली घेऊन, शेपटी पण थोडीशी कोचून टाकायची. ही बघा अशी. आता मी चारच तुमका ठेवलेलं आहे. कशी आहे म्हणता बेनायची, कशी ती अशी साफ करायची. हे बघा दाबल्याबरोबर सगळी घाण बाहेर येता. तुम्ही काय काय म्हणतास या मच्छीक सांगा. आता मी तर आमच्या लहानपणी म्हणायचो चांदीची मच्छी म्हणून, नाहीतर हे का मोदका म्हणतात. आपल्या मालवणी साईडला तर मोदकाच म्हणतात. आणि काय नावा तर खाली लाईव्ह मध्ये सांगा. असतला ना, काय काय ठिकाणी वेगळा पण असतला आहे. आता मी ही धुवून घेते आहे. काय ह्या लाव हळद आणि काय लावत असता, हळद लावायची आणि हे कोकम, मीठ थोडासा आणि ही कोथिंबीर थोडीशी, एक खोबरा एक वाटी, कांदा फोडलेला, लसूण पण थोडीशी फोडणे घालू पाहिजे. आला ही लसूण फोडलेला घालायची आणि मिरची बडीशेप धने या भिजत घातलेला. बडीशेप धने
आता हे काय ह्या कर हळद लाव. मी ह्या वाटून घेतोय. आज आपल्या परब किचन मध्ये बनता मोदकाचा आहे काय करूचा सार नाही ना सार नाही थपथप्या करायचा. खायच्या थंय करूचा थपथपीत म्हणजे काय चटणीच. चटणी करायची हा. चटणी. हे बघा हळद लावली. आता काय थोडासा मीठ घाला थोडासा मीठ घातला. कुठलीही मच्छी आणली की हळद आणि मीठ थोडस लावून ठेवायचं जोपर्यंत आपण तयारी करतो बाकीची साफ झाल्या. हळद आणि मीठ लावले. आता आम्ही मिरची आणि बडीशेप आणि धने घेतले मिक्सरच्या भांड्यात भिजत घातलेले आधी. तर तुमका काय सांगाकच नको. आणि ही बाकीची लसूण घेतय आणि ह्यो कांदो वाटपात थोडीशी कोथिंबीर. आज आपण आपल्या आईची आवडती आणि लहानपणीची मच्छी करतो. गावात गावता ती. हा गावात गावता. आई सांगता आमच्या लहानपणी काय तुम्ही सांगा तुम्ही काय ती आठवण चुनवऱ्या आईचं गाव चुनवरा. आमच्या गावात माझा मायात तू नवऱ्याक. ते माझे वडील आणायचे मटका. ते आमची आई करायची. खैना आणायचे नदीवरसून आणायचे मटका. आणि ती आमची आई घरी आणल्याने आई आमची धुवायची आणि करायची. आणि सुकी अशी करायची व्यवस्थित. आज रेसिपी तुमका दाखवते. तीच रेसिपी आज रेसिपी तुम्हाला आम्ही दाखवताय. म्हणजे मच्छीचं सार नाही दाखवत. मच्छीचं सार थपथप्या दाखवताय. त्याच्यात आहे चटणी. हा आता हे बघा इथे आपण मिक्सर लावून घेतोय. आधी मिरचीच घेतलंय मी. मिरची धने आणि हे काय वाटप आपल्या माशाचाच लागतं ना. वाटायचंच लागतं. नाही माशाचाच वाटप ना जा मिरचीचा घालतो. साक्षी म्हणते या कोण आहेत हे माशाचाच वाटप घालायचा मिरचीचा सगळा व्यवस्थित. आणि ते व्यवस्थित करायचा थपथप्या. मुद्दार इथे माझ्या गावात मोदकाचा फ्राय आवडता. हो या मोदकाचा फ्राय पण होता ना. अशी बारीक मासे भाजतात पण ना चांगले लागतात. आणि आपण ह्याच्यासारखी कांदा टमाट्यावर पण करतात ना तव्यावर नुसती परतून कांदे घालायचे कापायचे आणि घालायचे आणि तव्यावर सुक्या असं घालायचे मसाला. इथे हे स्मॉल फिशला आंध्रामध्ये नेतालू म्हणतात. याला नेतालू पण म्हणतात. आपण मोदका मासे म्हणतो. बघा धन्यवाद. ही अशी जी आपली ताज्या वाटपाची मिरचीचा कलर असो येऊ बघा किती छान इलो बघा वाटपाला. आता आपण ह्याच्यात खोबरा वाटूया. आणि एकदम बारीक वाटून आहे गंधासारख्या एकदम बारीक वाट. आणि ते लसूण फोडण्यामध्ये घालायचे आधी टाइम. आणि आज आम्ही टोमॅटोचा वापर न करता कसलो वापर करतो. आंबो इले ना बाजारात. आंबो गावलो की नाही आणि गमलो की नाही बाजारात तो सांगा आधी. सरोजा गमलो सरोजान लगेच आणले. आज आपण हे कैरी घालतो. तुम्ही म्हणतात मच्छीच्या वाटपात कैरी पण खूप छान लागतात. सासूबाई म्हणता वाईट कमीच घालायची जास्त नाही. बरोबर ना. जास्त नाही कोकमा घालतो ना आपण घालतो लवचार. आणि ते करणार. मग टोमॅटो नाही घालायचं. टोमॅटो अजिबात वापरायचो नाही. हे बघा आपल्या ह्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स मध्ये टमाटर नाहीये. टमाटरच्या जागी आपण आता नम्रताने लिहिला आई पाट्यावर वाटून करत असेल त्याची चव चांगली असेल ना. लहानपणी तुम्ही पाट्यावर वाटून करायचं ना. आम्ही पाट्यावरच वाटायचो. आमच्याकडे मिक्सरच नाही माहेराकांच्या. आईच्या काळात मिक्सर आमच्या तेव्हा.
सगळं ह्या नाही चटणी नाही बाहेर मिक्सर नाही आम्ही सगळा वायनाच करायचा वायनाच करायचा कोळी. मिक्सर तर बंद केलंय आता. वाटला बारीक आता आहे बघा किती बारीक वाटला आता. काय नाही आपला रोजचा मालवणी वाटप असाच असा आणि गमता किंवा वाटला बारीक काय नाही. या बघा बारीक वाटला असा हा असा वाटून घेतला आम्ही आता. असा बारीक वाटून हा, घेतला. एकदम थपथपी केला चटणी केली तरी तुम्ही आपला बारीकच वाटा. आता ह्याच्यामध्ये कैरी कधी घालणार? कैरी आहे वाटून घालायची की अशीच कैरी- कापून घालतो? कैरी कापून बारीक करून घाला कैरी वाटून नको घालू वाटून लय आंबट होत हा, फोडी- चटणी सारखी. फोडी फोडी घालायच्या आपण बारीक पातळ असे उभे फोडे कापूया. हा. मग ते खाऊ छान लागतात. माका आवडतात हा तसे सारातले कैरे. मंडळीच्या वगैरे सारात असले ना असे उचलून खायचे. शिजल्यावर एक कैरी चव छान येतात. साल काढू पै आहे हा? साल काढू पै. नको साल कशाला काढायला पाहिजे मी कापते तोपर्यंत तू घेत आहे मग. फोडणी घाल. हा फोडणे घे. बिया सा ही बघा छोटीशी कवळी होय. कवळी बिया. एवढं नको ना एवढं बस ना आहे. हा बस हे बघा आता आपण ह्याच्यात वाटून नाही घाललो. हा हम्म. असे पातळ पातळ असे काप हे करायचे. सांगू काय गॅस पेटवू हा हा हा, बोल. हा? हा. बोल बोलू? मी तेल देते. हा बोलाय असं हा, काय घे. नाही तुम्ही सांगू ठेवा तुम्ही मी- जसे करतात तसं करा. मी गॅस पेटवतोय हा आणि काईल ठेव स्टीलची. मी कढई ठेवलंय हा कढई आपली बोलताय. सासू थोडीशी अशी अशी बोलू शकते पण कॅमेरा समोर थोडीशी पाचकते. वाचकते आणि तिका मालवणी पण नाही हा, शुद्ध बोलतली ती. एरवी बाह्या लोकांबरोबर मालवणी बोलतली. पण आता शुद्ध हम्म. ही बघा, आता मी काही बोलले तर ती कढई बोलली. मी आता तेल घालते वाईस तापाने कढई. हा बस आहे एवढे. बस बस श्रीकांत परब हाय म्हणतायत नम्रता योगी हाय म्हणतायत. हाय धन्यवाद धन्यवाद. धन्यवाद. तुमचं सगळ्यांचं परब किचन मध्ये लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आज आपण परब किचन मध्ये करतोय थपथपीत तिथल्या तिथे करतो मोदका. मोदका म्हणजे मच्छी छोटीशी बारीकशी चांदीसारखी मच्छी. तुमका गावली की नाही तुम्ही ह्या सीझन मध्ये खालास की नाही ती सांगा आणि बारीक कर. कुठल्या कुठल्या पद्धतीने खालास ती सांगा. आयक अशी तयारी करून दिली ना की आय करता छान आणि तिच्या हातात चव. सरोजाक ना तिच्या हाताची कोबीची भाजी लय आवडता. आता ती करते मध्ये मध्ये. हम्म. फक्त ती वयोमानानुसार हा आता जमत नाही. तयारी करून दिली ना तर उभ्यान ती म्हणता मी फोडणीत घालेन. माका तयारी करून द्यावा. आता मी तिका लसूण आणि कांदो बारीक चिरून दिलंय. हा बघा तेल घालते हा एक पळी तेल एक पळी तेल घातलंय दे आहे दे. बस झाला ना. हा बस झालं कढीपत्तो आहे हा सा. हा. तुम्ही जरा कॅमेरा जरा मी आतमध्ये सोड हलेल. सोड. आंबाडे ती कढीपत्ता घेऊ का? तसं. हा घे तोच घे. तेल तापासर वाट बघता आहे. हातीत लसणीचे हे धरल्यानं तेल तापलं आहे हा ताप तेलामध्ये आता ही लसूण घालते मी हा हा अशी ही हे बघा बघा, कढीपत्ता इथे बाजूला ठेवला. आणि कांदो कांदा वापरते तो बघा हा बारीक चिरून घेतलेलो कांदो. तसं आपण वाटपात पण आहे घातलं ना अर्धो. वाटपात पण घातलाय आणि याचं पण घातलाय हा आता आता कढीपत्तो घातलाय. वाटप घे. हे आपण गॅस थोडी बारीक कराय. इकडे इकडे हा बस झाली.
आता आपले लसूण आणि कांदा एकदम लाल झालो. हे आता वाटात घातलंय एवढा. मिरचीचा रंग बघा किती छान येलो. आधी अशीच परतता मग पाण्याचा हात घेतली. असा घेतलाय असा परतणार आधी बारीक गॅसवरच ना. हा बारीक गॅसवर करणार असा. आणि ह्या वाटा भाजूचाच लागता ना कारण कच्चा वापरतो ना आपण. हे वाटा भाजायचं लागतं थोडा तेलामध्ये. आणि मग थोडस पाणी घालते. हा आता भांड्यात पण बघ आहे झाकणात. तिने आता घाई करू नको आहे हळू कर. घाई नाही करत आहे. हा घाई अजिबात नाही करत आहे. बघा ही आम्ही असाच शिकलो. तिने दाखवल्या ना या मिक्सरचा भांडा सगळा धुवून घालायचा. म्हणजे ते का वाटापच असता. मग काय करणार ना तेवढा वाया जाता. एका वाटीचा तरी असतला ना आहे त्यात निसत्याक जाताला. अधिक आहे मग 1 वाटी. जास्त पाणी नाही वापरत. तिने तांब्यात व्हायचंच घेतल्या ना. तुमचं सगळ्यांचं आपल्या परब किचन लाईव्ह मध्ये स्वागत आहे. हा पाट्यावर वाटून छानच लागते ही चटणी होय ना आहे. पाट्यावरची चव काय आता मिक्सर वाटून. पण आता पाटे खय गेले. पाणी आता खय गावतले. हा एक वाईस पाणी वया पाणी मग जरासा पाणी देतय मी तिका. आज आपल्या परब किचन मध्ये बनता मोदकाचा टिकला. ही मोदका किती छान गमतात. एकदम ह्याच्यासारखी असतात बघा. या मोदकाचा टिकला हा असा केला या बघा. की तो आता कैरी टाकणार आहे. हा आता कैरी टाक. कैरी मगच टाकायची म्हणजे ती उकळा नाही येत. कैरी टाकणार आहे. हा कैरी तुका किती वय तेवढीच टाक. जास्त झाली असत तर ठेवू नाही तर तू म्हणजे आंबट नाही. ती जास्त आंबट खाणार नाही. आता गॅस तिने थोडीशी मोठी केल्या. थोडीशी मोठी केली. कड येऊ कया. हा कड येऊ चांगला कड येऊ कया. अशी आपण ह्या करणार. हे बघा आई सगळ्यांना नमस्कार कर. हा नमस्कार. हा तुमचा लाईव्ह मध्ये लाईव्ह मध्ये स्वागत आहे. स्वागत आहे. हा या असा मी बनवणार आहे. हा आज मी मोदकाचा टिकला बनवते. थयच्या टिकला बनवताय तुमच्यासाठी. हा तुम्ही सगळ्यांनी यावा. सगळ्यांनी यावा बरोबर बरोबर. आणि स्वागत करते मी. हा बरोबर. आता बघ ते का कड येऊक लागलो. कड येऊक लागलो बघा असं कड येऊक. तू काय गावायची आपण लोअर परेला रवा होतो तेव्हा गावायची आणायचं करायचंच ना. मटका आणायची करायची मी. हा आणि तू फ्रीज नव्हता ना तेव्हा. मिक्सर नाही फ्रीज नाही. मग चटणी करून काय करायचं पाण्यात ठेवायची आणि आम्ही दुपारी खायची. बरोबर. पण तुका लय आवडतं ना आहे ही. मला लय आवडतं. आमच्या घरवाल्याक पण लय आवडायची. हा बरोबर. तेव्हा आमचे बाबा म्हणजे सासरे सुद्धा मच्छी खायचे. आणि त्यांना एक जण असतं की त्यांना आपल्या बायकोचीच हाताची मग ठेवून कर गोती आणि मग तशी ठेव गोती पाण्यात. आणि खायच्या आमचे बाबा आवडीने खायचे. त्यांनी कुठल्या पदार्थाला असं नाव ठेवलेलं नाही. कोणाच्याच नाही. आता सूनबाई तरी करत असली ना तरी त्यांनी असं नाव असं ठेवलेलं नाही कुठल्या पदार्थाला. कढीलो आहे. कढीलो दाखवते तुमका. हे बघा रट्टा मट्टा कढी आता. ही बघा 4 कोकमा घालतोय. तोडून घालता आणि मीठ टाकाय. मग टाक मासे. थोडाच टाक. ते का अशी जेवण करत नाही तर अंदाज कमी आहे ना. ते का एवढा मीठ घालतोय. हा चवीपुरता. बारीक कर गॅस. खाली खाली खाली. झाली बारीक. नमस्कार. आपलं सगळ्यांचं स्वागत आहे परब किचन मध्ये लाईव्ह मध्ये.
तुम्ही आज काय मच्छी आणला असता खाली कमेंट मध्ये लिहा आणि तुम्ही खायना बघतास यो व्हिडिओ तो पण लिहा. आपल्या बघा. कोकणची सगळ्यांची आवडीची मच्छी आज. आता मटका घालते. आता मोदका घालता येते. हे बघा. कढीलो मीठ कढी. वगैरे टाकून झाला. कढीला. ढवळून घे वाईस, ढवळून घे मीठ. चमच्याच्या बुडी लागला अगं. हे बघ पाठीमागे. हा हा आता टाकायचे. आता शिजाक वेळ लागता आहे ही. नाही एका 2 तास एका तासाची. एका कडावर शिजता की हा. 2 कडावर? एका तासातच शिजते. एका तासात नाही, एका कडावर 1 तास लागतो लो. 1 तास लागतो. सगळी लाईव्ह वाली पळतली मग. लाईव्ह वाली पळतली का सगळा? 1 तास. 1 तास नाही, 2 कडावर शिजतली ना. 2 कडावर शिजते. शिजली की काय होता? रंग बदलता. रंग बदलणार आता बघा. हा कसं बदलणार आहे बघा. शिजान दे आधी. थांब का वेळ देऊया. आता जस्ट टाकलंस ना. एक कैरी वाचून ठेवला. होय, तिका म्हणाले मी तुका वही तेवढीच टाक, नाही तर म्हणशील आंबट झाला. नम्रता लिहिते आई मालवणी विसरली का आपली मदर टंग. नाही मालवणी नाही, बोला. ती मध्ये मध्ये मालवणीच बोलत नाही. मालवणीत बोलते मी. हा मालवणी नाही, मराठी बोलतं. मालवणीत बोल. मालवणीत मालवणीत बोल. मालवणीत हा, बोलते मी. तुमचा सगळ्यांचं आपल्या परब किचन मध्ये स्वागत असा बोल हा. लाईव्ह मध्ये. तुमच्या नमस्कार. तुमका नमस्कार करते हा, लाईव्ह मध्ये. तुमच्या त्या सगळ्यांचा सगळ्यांसाठी मी स्वागत आहे. स्वागत बोलते. रोज माझे सुना नमस्कार. करतात. रोज चुना करतात, आज मी करते. हा, माझी हा? आवडती रेसिपी रेसिपी की काय? मोदकाचा. मटकाची रेसिपी. रेसिपी नाही, मोदकाचा खायचा ते तिकला. रेसिपी तिकला. मराठीत झाला. रेसिपी तिकला. त्याचा झाला कसा आज आई म्हणजे तिच्या आवडीचं हे होता टिकला होता तर ती हं. बोलली आज मीच करून दाखवते कारण लाईव्ह मध्ये आपण केला की परत मोदका गावतीत न गावतीत असं झाला म्हणून म्हटलं हा. आता कोथंबीर घालाय. बघ आधी दाखवती किती पत शिजली आहेत ती. दाखवा कारण मोदका शिजाक जास्त वेळ नाही लागणार नाही शिजली आहेत मटका. पटकन नाही तर पटकन शिजली. येऊया कोथिंबीर घालतोय. थोडीशी बावरता ती. कोकमा वगैरे झाली ना हे घालून? सगळा झाला हे घालून. बघा. शिजल्यावर तिचा रंग आहे ना चांदीचो, हा. तो थोडस बदलता. बदलता. बघा पिवळ्या रंगाची होता ही बघा. हा. पण ही काय आता कढी इल्यावर अशी ढवळायची नाही ढवळायची काय घे विरघळतात काही? ही नाही विरघळत. मी बोलले ना यो मासे थोडस काय असता कडक असता ना, म्हणून ही विरघळत नाही. या ह्या माशाचा फायदो जर मांदेली असते ना आणि तुम्ही असं बिंदात चमचो ढवळला असत तर त्याचा काय झाला असं सगळी कुचकारली असती हुतूर चटणीमध्ये असा होता. आपलं आता झालेला रेसिपी आवडत असाल तर स्क्रीनवर डबल टॅप करा. आणि आयाची तुटक मुटक मालवणी आयक भरपूर मालवणी येतात आणि मी शिकलंय ना तर तिच्याकडनंच. म्हणजे माझ्या तोंडात मालवणी तीच करता जास्त. कधी कोण भैया वगैरे भंगारवाल्यानी इले ना किती म्हणतली रे काय तर सोयन दे. म्हणजे क्या आजी बोल रही है सोयन बी. गंमत असता थोडी. आपण आता थोडस आता हे झालंय उतराय. हा, ऐकून बरा वाटला म्हणतात सगळ्यांचं. ऐकून- धन्यवाद धन्यवाद. आता ऐकून बरा वाटला तर. उतरायला झालाय. हा उतरायला झालाय तर गॅस घालून टाक. ही बघा गॅस घालवते. मधुरा लिहिते आय लव्ह यू. श्रद्धा लिहिते हाय. धन्यवाद धन्यवाद. धन्यवाद. आय लव्ह यू बोलली बघ तुका. आवडला बघ तुझा. आय लव्ह यू बोलली. धन्यवाद बोल. धन्यवाद तुमच्यासाठी हा. सगळ्यांसाठी. आजीने काय करणार आहे तर आजीने केलं तिच्या आवडती तिच्या लहानपणापासूनची आवडती मासे. आज तिने जेव्हा ऐकलं ना मोदका गावली तर ती खुश झाली. ती बोलली बरं मनात एकदम माझ्या चेहऱ्यावर मी सर्वांना सांगले नाही मटकाच घेऊन ये गावली तर आणि मी तशी करते. मोदका काय तिच्या म्हणजे आवडीचा असा गावला ना तर ती अगदी खुश असता. आणि ती काय खायच्या सप्तपीठ चटणी वय्या ती आमचे फ्राय मासे नाही खाना. ही बघा ही आता तिने गॅस घालवल्या. शिजाक काय वेळ नाही लागत. आणि आपली कैरी पण मस्त शिजलेली आहे बघा. नरम पडलेली गमताचा. आता ही मोदका बघूया आपण परत. मोठी खाय गेली खमतच नाही. कैरीमुळे काहीतरी दळली होती. कैरीची साईज आणि एक झाली ती. ही बघा शिजली मस्त शिजली. चला आता आपण काय करूया. आई ह्याच्याबरोबर काय खायचंस तू?
भाकरी की चपाती? त्याच्याबरोबर भात भात. भात तर होयोच. भात चपाती आपल्या मालवणी माणसांना कसं जमताला बिना भाताचा. चपाती भात चपाती भाकरी. गावी असाल तर भाकरी खावा आणि मोदका गावली ना तर चांगलीच असतात ती. फक्त काय तिका साफ करूचीच थोडीशी ही कारण ती असतात बारकी बारकी ना, आणि ते काय हे असतं ना, खवला असतात असतात. आणि हा, खवला पोटात गेलेली चांगली चांगली नसतात आणि खवला कशी ह्याच्यात सगळी इरगाळली असती. जसं मासो शिजता तशी सगळ्या चटणीत खवला आणि आपल्याक मग ती खाऊक बरी नाही. आज आपण केलो मोदका माशाचा टिकला. आमच्या आईचा फेवरेट. हा चला आता आपलं झालेलं आहे. मीठ टाकलेलं ना आहे. मीठ हा, सगळं सगळं टाकलंय. मीठ कोकम बिकम सगळं टाकलं टाकलंय. बघा काय राहुलं असं तर तुम्ही सांगा खाली कमेंट. कमेंट हा. करा खाली काय राहुला असत तर. हा. रेसिपी आवडत असत तर लाईक करा. स्क्रीनवर डबल टॅप करा. आईसाठी एकदा डबल टॅप होऊन जाऊ दे. ते चला पक्षी- पटापट. आईचं तुटक मुटक मालवणी भाषिक म्हणजे ती आता कॅमेरावर गेली तरी मराठी बोलता, पण तिच्यासाठी स्क्रीनवर एकदा डबल टॅप करून लाईक करा. आणि आमची आई आवडली तरी स्क्रीनवर डबल टॅप करा. जसं तुम्ही तिच्या रेसिपी बघितल्या. हा, तिने कुळदाचा ती सगळ्यांनी भरपूर चांगला प्रतिसाद दिला. कुळीत कसे हसडायचे, कशी हा. कुळदाची पिठी कुळीत कशी करायची, भाजायचे भाजायचे, सगळं भरडायचे, तिने केलेला भाजाय- माझ्यासोबत. तेव्हा तिने दाखवलंय आणि पाकडायचे एकदा सरोज बरोबर तिने बांगड्याचा तिकला केलेला आहे ना. हा. होय होय, बांगड्याचा बांगड्याचा तिकला केलेला आहे. त्या पण तिका असे चटणीतले मासे असा- खूप आवडतात. असाच टिकला केलेले मस्तपैकी. हळदीचा पान गावलेला हळद घालून. रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आमचा परब किचन चॅनल काही असा. प्रश्न असतात तर तुम्ही comment हा, मध्ये प्रश्न विचारू असतात तर सांगा. तुम्ही खायना खायना बघितला असेल तर सांगा. यंदा गेलास की नाही मच्छी मार्केटमध्ये आणि तुमचे तळ्यात मासे घरात भरोसे झालेला की नाही पण सांगा, की करून ठेवलास तयारी. या आणल्यावरच आम्ही ही सगळी तयारी केलो, त्यामुळे थोडं लाईव्ह येऊ थोडस उशीर झालेलो. आता सरोज सांगता आज एक अशी घटना घडलेली आहे, हा. तर सरोज येता आणि आता सांगता. आपण- हा, म्हणजे आहे. माहिती द्या आता झाली घे, recipe. माहिती घे. हा. हा. थांबा. आज एक अशी घटना घडली की म्हणजे कुणाच्याच ध्यानी म्हणी नव्हती, अशी घटना आज एक घडलेली आहे. मला पण नव्हती माहिती. मी तर बारक्याला सोडायला गेली तेव्हा सरोजनी फोन करून सांगितलं की असं असं वहिनी आज झालेलं आहे. त्याचा हा, सरोज आज सांगते. आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालंय. त्याच्याबरोबर त्यांचे 5 सहकारी होते प्लेन जे पायलट सकट. तर त्या सगळ्यांना आमच्याकडनं भावपूर्ण श्रद्धांजली. आणि खरंच म्हणतात ना, महाराष्ट्राला चटका देऊन जाणारी गोष्ट, जे कुणाच्याही ध्यानीमानी नसताना सकाळी जी ती न्यूज, ब्रेकिंग न्यूज आली ना, त्याच्यामुळे मला पण खरंच वाईट वाटलं. अचानकपणे असं जाणं, म्हणजे कोण आजारी असेल काय असेल किंवा काय असेल तर ठीक आहे, हो. पण असं चालता हा. बोलताना कोणाचा हातबोट लागता. राजकीय नेतेच असे नाही, असं कुणाची आपल्याला दुःखद असे हो, हो, येतं. हो, त्याच्यामुळे हो. आमच्यातर्फे परब परिवारातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि आपली आजची ही रेसिपी जर तुमका आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि माझ्या सासूच्या हातचे जर अजून रेसिपी तुमका हवे असतील तर ते सुद्धा खाली कमेंट कमेंट करून मध्ये सांगा. सांगा. आणि तिच्यासाठी काय असेल चांगले चांगले कमेंट्स ते नक्की सांगा. आणि चला अशा प्रकारे आपलं हे लाईव्ह आपण एंड करूया. आणि आता आपण जेवून बसाया, तुम्ही पण या पटापटा. चला. गो थांब गो थांब गो हा. थांब. एक आपली जोडीचा ह्या रवला मग अरे आया हा. होती ना. खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर, तुमका कशी वाटली परब किचन मध्ये स्नेहा सरोजची जोडी जोडी? ह्याच्याशिवाय अपूर्ण ना हो रेसिपी. बरोबर ना. आणि आपल्या मालवणी भाषेशिवाय सुद्धा आमका मालवणी भाषा भरपूर छान येतात आणि तुमका ती आवडतं, त्याच्यामुळे आम्ही आमची रेसिपी मनापासून आवर्जून- धन्यवाद. हा, हा, आणि आवर्जून मालवणीतच मालवणी- करतो. तुम्ही आठवण करा की बाबा तुम्ही मराठीत बोलता, जरा बोला. ते कसं होता, बोलण्याच्या ओघामध्ये कधी कधी हो. आपण ते बोलून जातो, काय काय शब्द ते सराव झालेला असतं ना, त्याच्यामुळे कसं ते हम्म. होऊन जातं. पण प्रयत्न होत असता, म्हणजे बॅक ऑफ द माइंड बोलतात ना, आपण विचार मागे करत असतो डोक्याच्या, बरोबर. की मला काय बोलायचंय काय नाही, कारण लाईव्ह मध्ये एडिट होत नाही. असं असतं. बाकीची रेसिपी जेव्हा शूट करतो तेव्हा एडिट करू एडिट होता. शकता. हो. पण ह्या लाईव्ह रेसिपी जर तुमचे काही कमेंट असतील किंवा काय असेल तर तुम्ही त्या पण खाली तुम्ही नक्की सांगा.
आणि आम्ही प्रयत्न करतो की हा तसाच दाखवायचा. असा नाही की बाबा आता लाईव्ह मध्ये सर्वजण सांगतं की एडिट होत नाही. मग जर हात सगळा तुमच्या समोर, मग किती वेळात शिजला आणि किती काय घातला, हा हा सगळा तुमच्या समोर. तशी ही मोदकाची रेसिपी होता झटपट, फक्त त्या काय साफ करून वेळ लागतो इरण म्हणून आम्ही लागतं. पहिली 15 मिनिटं जी होती ना ती साफ करून घेतली. नंतर लाईव्हला उतरलो. म्हटलं ते हा. लाईव्ह मध्ये 15-20 मिनिटं काय बडबड. बरोबर. आणि ते असं खाली होतं. आडळ्यावर करूची असता. ही हा. सुरीन 4 पटकन करून तुमका दाखवली. पण खवला याची काढा. तरच ही रेसिपी खाऊक जी मजा आहे ना ती मस्तच आहे. भाकरी वंडा खावा आणि ज्यांनी ज्यांनी नाही गावली ना त्यांनी यावा ओ बिंदास. आज आईच्या हाताची टेस्ट तुम्ही पण करा. वृषाली लिहिते, नमस्कार ताई. श्रद्धाने लिहिलं, खरंच खूप धक्कादायक बातमी आहे. हो, हो, खरंच हो, ही खूप हो, हो. धक्कादायक बातमी आहे. पण म्हणून म्हटलं आज म्हणजे आमचा लाईव्ह पण ठरलेला होता आणि हे झालं तर त्याच्याबद्दल म्हटलं हे करूया. चला अशा प्रकारे आपला हा लाईव्ह एंड करूया. जर तुमचे काही खाली कमेंट असतील, उखाणे असतील किंवा काय असतील तर तुम्ही व्हिडिओ पण बघू शकता, लाईव्ह पण बघू शकता आणि खाली कमेंट बॉक्समध्ये तुमची सजेशन किंवा नाराजगी किंवा तुमचं काय असेल, कारण हो. तुम्ही देता खाली की आम्ही सोलकडीची रेसिपी जी लाईव्ह टाकली त्याच्यामध्ये हे नाही घालत, ते नाही घालत. तुम्ही नक्की आवर्जून द्या, असं काही नाही. हो. आम्ही पुढच्या वेळेला जेव्हा आपली रेसिपी करू त्याच्यामध्ये आम्ही ते थोडेफार बदल करतो. जसं म्हणतात ना, गाव बदलता, वेशी बदलतात, तसे पदार्थ करण्याची सीमारेषा पद्धत बदलते हां, तसे तसं पदार्थ असतं. बदलतात. हां, आणि ज्याला त्याला आवडतं त्या गोष्टी घालतात. मी आधीच सांगितलं होतं त्यावेळेला पण. हां, जिरं म्हणा, पुदिना म्हणा, हां. आवडतं चला. तसं तुम्ही घालू शकता. आम्ही आता ही जवला देन सोडा. आता आपलं आता हे एंड करूया. हां. चला एंड करूया. तर वहिनी एकटीच करणार.